काय ग कुठे निघालीस? अहो आजोबा, आज मी पहिल्यांदा मतदान करणार आहे. खूप एक्साइटेड आहे. तुम्ही सुद्धा येता ना माझ्यासोबत? मतदान करता करता म्हातारा झालो मी. आता मतदान करून देशाला काय फायदा होणार आहे? लोकशाही टिकवणं हे आता तुमच्या हातात. तुम्ही मतदान करा पण लोकशाही बळकट करा. आजोबा, तुम्ही या देशाच्या लोकशाहीचे वटवृक्ष आहात आणि आम्ही तरुण पिढी त्याच्या पारंब्या. तुम्ही जर मतदान केले तर हा लोकशाहीचा वटवृक्ष मजबूत होईल. आणि आजोबा, जर तुम्ही मतदान नाही केले तर हा वटवृक्ष आणि त्याच्या पारंब्या डळमळीत होतील. तुमच्या माझ्या एका मताने ही लोकशाही मजबूत होणार आहे. मग येताय ना माझ्यासोबत मतदान करायला? हो नक्कीच. पण त्या अगोदर माझ्यासारखे जे वटवृक्ष आहेत ना त्यांना जागा करायला हवं. तर निघतो मी. अहो आजोबा,